खडकवासला धरणातील चारही धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. आता आपण सध्या खडकवासला धरणावर आहोत. खडकवासला धरण परिसरामध्ये सततधार सुरू असलेल्या पावसाने खडकवासला धरण साखळीतील चारही धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. आपण माझ्या मागे बघू शकता की पाण्याचा भरीव साठा खडकवासला धरणामध्ये साठल्याने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. खडकवासला धरण परिसरातील पाणी सोडल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.